कशिशला 7-8 वर्षापासून सर्दीचा खूप त्रास होत होता. आम्ही भरपूर डॉक्टर केले पण काहीच फरक पडला नाही. डॉक्टरांकडे आम्ही आलो तेव्हापासून तिला भरपूर म्हणजे आता तिला ती पहिल्यासारखी सर्दीच होत नाही. आता सर्दीसाठी खूप आम्ही थकलो होतो औषधं करून, पण इथे आल्यापासून आम्हाला चांगला फरक आहे. आधी काय त्रास होत होता तिला सर्दी म्हणजे? सर्दीमधून असं हिरवे हिरवे कप पडायचे. दुसरी गोष्ट डोळे सुजायचे सर्दीमुळे. हातापायाला थकवा यायचा, झोपून राहायची. मग त्या आणि अभ्यास करताना लक्ष लागायचं नाही. तेव्हा मग आम्ही इथे आलो. आता पूर्ण तिची सर्दी गेलेली. ओके. आता परत आधी सारखा त्रास होत नाही? आधी सारखा बिलकुल त्रास नाही.